मुझे लगता है कि औरंगजेब एक बहुत खतरनाक और बहुत ही मतलब था और उन्होंने मतलब संभाजी पर हमला करके उनकी हत्या करने का काम किया था पूरा इतिहास है कि पुणे जिले में गुरु नाम का गांव है और संभाजी महाराज के ऊपर इतना हमला किया था कि जब उनकी बॉडी मतलब गुड़ू गांव में आई थी हिमा गोरेगा के पास तब उसके बॉडी को मतलब ठीक ठाक करने का काम मतलब जो बॉडी एकदम ऐसी हो गई थी तो हमारा एक गोविंद गोविंद गायकवाड़ा पहलवान होता आम महाराज समाजा जाऊन तीन डिटेरिंग कर नंतर अंत्य होता तर अशा पद्धतीनं एवढी हत्या करणार औरंगजेब आहे त्या औरंगजेबाची जी मदार आहे किंवा जी त्याची काय म्हणतात त्याला खबर आहे तर ती खबर आहे आणि हे सगळ्यांना खबर आहे म्हणजे अनेक वर्षापासून ती खबर त्या ठिकाणी आहे आता या संबंधात काय करायचं अनेक संघटना आता पुढे आलेल्या आहेत आणि त्यांची मागणी आहे की आता संभाजीराजांचा जो चित्रपट आहे छावा पाहिल्यानंतर लोकांमध्ये थोडासा जो आहे एवढ्या वर्षापूर्वी काय त्याची मागणी तर झाली नाही पण आता मात्र मागणी होते त्याचं काय करायचं ते मान्य देवेंद्र सरकारने निर्णय घ्यावा जवान ऑर्डरची परिस्थिती निर्माण होणार नाही आणि कोणाच्या भावना दुखावणार नाही ना या दृष्टिकोनातून काय करायचं त्याचा निर्णय घ्यावा अशी आमची या संबंधातली भूमिका आहे तुला सांगायचं आहे सांगायचं आहे आ, आ, तो मतलब जो औरंगजेब की जो खबर है तो उसको हटाने की मांग हो रही है इतने सालों में तो मांग नहीं हुई थी लेकिन अभी अभी छावा फिल्म देखने के बाद बहुत सारे लोग छावा फिल्म में बहुत बड़ा सात सौ आठ सौ करोड़ का धंधा भी किया है और पूरे देश भर में लोग देख रहे हैं मतलब पहले संभाजी राज को पूरा देश जानता ही था इतिहास में पे मुझे दिल्ली से भी फोन आते देखा है।, है और बहुत सारे लोगों के महिला कार्यकर्ता इसलिए लोगों में अभी मांग हो रही है अभी इतने सालों की मांग को नहीं हुई थी तो मुझे लगता है कि अभी क्या करना है माननीय देवेंद्र फडणवीस देखना शिंदे जी अजीत दादा पवार है इन लोगों ने लॉ एंड ऑर्डर की स्थिति निर्माण ना हो किसी के भावना को ठीक ना पहुंचे ऐसा निर्णय लेना चाहिए ऐसा मुझे लगता है